तो घेना न्ही तो घेना आनी देवाच्या दारार ठेवून येता मग देवान देवाक घेऊन येता आणि देवा कडेन प्रार्थना करून येता ताच्या तकल्यान बुद्धी घाल म्हणून तेही करता वी विल नॉट असायला स्लोगन आम्ही एक स्लोगन म्हणपाना काय म्हणपाना बरे भशेन देवाक पांय पडटा देवाक सांगता ही बुद्धी ताच्या तकल्यान घाल लोकांचे तोंड बंद करून नाक बंद करून तोंड उगडपाची समाज आता प्रोटेस्ट वचपाचे ना प्रोटेस्ट इज ओव्हर देवळात मोठा देवळात येता जागी जाता देव प्रोटेस्ट ओव्हर देवळात वचपाचे अरे पुढे सर तिला होता काम आम्ही घेऊन मामलेदार मॅडम संदेश आमच्या भागापेक्षा पोलिसांचा चढ असा अरे रोटेशन लाइव है कट करने स्टार्ट कर पड़ता इधर चालू तुम्ही अरेस्ट करा म्हणून